स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कराडेतील डॉक्टर अशोक गुजर टेक्निकल इन्स्टिट्यूट आणि डॉक्टर दौलत आहेर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग यांच्या वतीनं परमवीर चक्र विजेते सुभेदार मेजर संजय कुमार यांच्या व्याख्यान आयोजित केले होते. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त कराडेतील डॉक्टर अशोक गुजर टेक्निकल इन्स्टिट्यूट आणि डॉक्टर दौलत आहेर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग यांच्या वतीनं परमवीर चक्र विजेते सुभेदार मेजर संजय कुमार यांच्या व्याख्यान आयोजित केले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक गुजर यांच्या मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी परमवीर चक्र विजेते सुभेदार मेजर संजय कुमार यांनी युद्धातील प्रत्यक्ष झालेल्या आठवणी आणि इतर ठराविक प्रसंग विद्यार्थी विद्यार्थिनींच्या समोर मांडले. देशसेवा करण्यासाठी आजच्या तरुण तरुणींनी पुढे यावे असं आवाहन देखील यावेळी सुभेदार मेजर संजय कुमार यांनी केलंय. मैं कल शिंदे सर के पास गया था तो और उससे पहले आपको बता दूं मैं यहां 16 या 17 ईयर पहले आया था कराड में और सेकंड टाइम है मेरा यहाँ इस कराड की धरती पे. मैंने यहाँ उस टाइम भी यही चीज़ देखी थी कि यहाँ के बच्चों में और यहाँ के लोगों में फौज के प्रति जो उनका झुकाव या फौज के प्रति जो प्रेम उनमें है वो बहुत ज़्यादा. जैसे सीओसा से मैं बात कर रहा था तो साहब यही बोल रहे थे कि यहाँ पे सिर्फ उनको थोड़ी सी भावना जगाने की जरूरत है. तो साहब लोग यहाँ हैं आप लोगों की हक के लिए, वो आपका जो भी मार्गदर्शन होगा साहब लोग करेंगे. और कोई ऐसा काम नहीं है जिसको आप नहीं कर सकते. अभी आप लोगों ने जो मैम ने सिंधे सर ने जो कहा मेरे बारे में, ऐसा कुछ नहीं कि मैं कुछ अलग से लेके आया था कुछ. हम जो सब यहाँ इस धरती पे आए हैं वो सब नॉर्मल इंसान ही आए हैं और वो सब कुछ आप भी कर सकते हैं जो हमें करने का मौका मिला. कोई ऐसा नहीं हो सकता कि आप वो काम नहीं कर सकते. बस एक आपको ट्रेनिंग की जरूरत है और एक रास्ता दिखाने की जरूरत है. बोलते ना कि किसी को कमजोर नहीं समझा, चींटी भी हाथी को गिरा देती है. तो ऐसा नहीं कि अपने आप में अगर आप वो भावना लेके चलोगे कि मैं नहीं कर सकता तो नहीं करोगे, नहीं कर पाओगे. आप जितना मर्जी ट्रेनर लगा लेना उसको ट्रेनिंग करने के लिए, लेकिन नहीं कर सकते जब तक आप अंदर से मजबूत नहीं है. जब तक आपके अंदर वो भावना नहीं है कि ये मैं कर सकता हूं, तब तक नहीं होगा. किस्मत भी साथ तभी देती है जब आप कुछ करोगे. ऊपर वाला कहता है कि आप कुछ करोगे तब मैं हेल्प कर सपोर्ट कर सकता हूं, उसके बिना नहीं. अगर आप सिर्फ ये बोलेंगे कि मैं यहाँ बैठ के सब कुछ कर लूंगा तो नहीं हो सकता. दिस इज आवर कॉन्स्टेंट एफर्ट दैट आवर स्टूडेंट्स एंड पीपल हियर दे शुड बी लिंक्ड विद द डिफेंस एक्टिविटीज ऑफ द नेशन. इट इज अ प्राइड ऑफ आवर नेशन. आई थैंक फॉर इंस्टीट्यूट फॉर इन्वाइटिंग मी फॉर दिस फंक्शन. I congratulate all the participants for participating in this program. Let me tell you that Karad is blessed by late Y.P. Chauhan, who was former Deputy Prime Minister and Defence Minister of India. My father, Swatantra Senani Bhai Guzar, was a good friend of Yashwant Rao Ji Chauhan, and both of them participated in freedom struggle with Krantisiya Nana Party together. I believe that students of our country is strength of tomorrow's national development. Although Indian students are having good potential for serving nation, either entering in the various military jobs or going to abroad for research of knowledge, many of them are deprived due to lack of knowledge of different openings in this field. Our institute is always providing platform for various activities for the students of our college. We consider that today's workshop is the best opportunity for the students from other colleges also. I am proud to inform you that teaching and non-teaching faculty of our college is very sincere, active, hardworking, has social commitment, and with the leadership of whom people, they are moving fast.
हे तुम्ही काय शिकलो, त्याचा मला काय फायदा होईल माझ्या करिअरमध्ये माझ्या कंपनीसाठी? नथिंग रॉंग, स्वार्थ हा एक अत्यंत चांगला गुण आहे, तो सगळ्यांनी अंगीकारावा. आणि निस्वार्थीपणे काम कसं करायचं हे संजयजींच्याकडून नंतर शिकाल. त्यांच्या भाषणामध्ये खूप छान स्टोरी आहे जी प्रत्यक्ष घडलेली आहे, त्याच्यात तुम्ही काय घेणार आहात हा जास्त महत्वाचा विषय आहे. तुमच्यापैकी आय आय सी लॉट ऑफ म्हणजे खूप तरुण मुलं एन सी सी ॲड्रेस केले, तुमच्यापैकी किती जणांना त्यांच्या शूजमध्ये बसायला आवडेल? परत वीर चक्र, वीर चक्र, महावीर चक्र मिळाव सगळ्यांना आवडेल, राईट? ते करण्याकरता त्यांनी काय केलं त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि त्यांनी जे केलं ते आपल्याला जमेल आपल्या कोटीप्रमाणे जेवढं आपण करू शकू तेवढं आपण करणं गरजेचं आहे. त्यांच्या भाषणामध्ये तुम्हाला चार सी, ते थोडे इंग्रजीमध्ये समजून घ्या, हे इसेन्शियली सापडतील तर तुम्ही पुढकायचे. पहिला आहे करेज, धैर्य. दुसरा आहे कमिटमेंट, एखादं काम घेतल्यावर ते पूर्णच करायचं याची कमिटमेंट. आज मुद्दाम मी वेगळ्या आंग्ल भाषेचा वापर न करता मुद्दाम मराठीचा वापर अशासाठी करतोय की मनात काही येतं ते मोकळेपणानं सांगायचं आणि मोकळेपणाचं टिपण्याचं भाग्य हे टिपण्याचं साध्य हे आपली मातृभाषा असते माझा माझा मनापासून असलेला नियम आहे. भारतावर स्वातंत्र्यानंतर अनेक युद्ध झाली, काही युद्ध लादली गेल्या, काही युद्ध आपरंपर चालूच आहे, ज्याला आपण पॅसिव्ह वॉर म्हणतो किंवा क्वासी वॉर म्हणतो. 47 युद्ध झालं, नंतर चायना वॉर झालं, 65 पाकिस्तान झालं, 71 परत पाकिस्तान झालं, पण त्यानंतर 99 कारगिल युद्ध होतं ते काही वेगळंच होतं. जेमतेम 60 दिवस चाललेलं युद्ध, काल खरं तर मी खाल स्वतःला नशीबवान समजतो, काल जवळ 4 तास मला आदरणीय संजय कुमार साहेबांशी गप्पा मारता आल्या. आणि एक चांगला उत्तम योद्धा सैनिक आणि त्याच्या असलेला माणूस हे दोन्ही टिपता आलं तर मला मी खूप भाग्य समजतो.